गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले 7:30. आता आम्ही जातोय काळमांडवी वॉटरफॉलला. गाईज आम्ही आता जातोय काळमांडवी वॉटरफॉलला. आता आम्ही पेट्रोल भरायला जातो. आपली गँग सर्व आता बेस्ट. यो बॉयज यो आम्ही आता जातोय काळमांडवी वॉटरफॉलला मनोरला. हे आमच्या बाईक्स 2-3. हा शेठ माणूस नुकतंच लग्न झालंय कौल. अजून एक गाडी, ही आपली गाडी. और ये चंदन भाई और अभिषेक भाई और ये अपने साथ है विवेक भाई. सुबह सुबह तैयार हुए विवेक भाई, राकेश झुंझुन वाला. और अपने एक स्कूटी है सामान वाली. काय बॅगेत काय मैं तो कुछ और ही समझ रहा था. और ये अपने गैंग जर्सी गैंग. गाइस आपके ब्लॉगर का बोलो जरा, टाइम पे आओ गाइस. हमारे यहाँ ऐसा ही होता है. हा मध्ये कुठे थांबलेला सुट्टा. एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं सुके. क्या कर रहा है भाई, ब्लॉग डाल कट होना चाहिए भाई. नहीं ये तो आएगा, कट होना चाहिए. ये तो आएगा भाई. सब आएगा. और विवेक भाई थक गए. ये बच्चा किसका है? चालू है अपना पेट्रोल भरता है. पेट्रोल भरून झालं आता. आता आम्ही सर्व उभे आहेत. एक गाडीचा पेट्रोल बाकी आहे. पब्लिकला विवेक भाई आपके वजह से लेट हो गया. वो बेचारा आगे वो बच्चा, ये बच्चा किसका है? ये बच्चा किसका हो गया है? चलो भाई, आता आम्ही पेट्रोल भरून निघालोय. स्टँड काढलं का बघ, स्टँड काढलंयस ना. हां हां चलो बाय. हेलो भाई. विवेक भाई अपने गाड़ी पे और अरसान पीछे. अरसान भाई एक गाड़ी खाली आणि आपली ॲक्टिवा. ही ॲक्टिवा आपली आमची दुसरी गाडी. और एक गाडी आहे. खूप लेट झालं आहे आम्हाला. सकाळी आम्ही नाश्ता पण बनवला आणि चिकन बनवलं आहे तिकडे जेवणासाठी आणि नाश्त्यासाठी. त्यामुळे निघणार होतो आम्ही 6 वाजता सकाळी. लेट झालेलं आहे ते सर्व बनवण्यामुळे. आम्ही पोचलो आहे विरार फाटा. आम्ही निघालो बेशवरनं संतोषवन रोड मारून निघालो आहे. विरार फाटा, विरारचा ब्रिज क्रॉस केला आहे. मनाली युनिकॉर्न खेचतोय मजबूतमध्ये. झाड जाऊ देत नाही मला. बरू 100 किलोमीटर आहे काळमांडवी वॉटरफॉल. वाजले तर 8:30. एक 10:30 होतील आम्हाला पोचायला. 2 तास रनिंग आहे. जर हा रोड चांगला असला तर लवकर पण पोहोचू शकतो आम्ही. काय बोल, वाईड अँगल आहे.
ओ भाई ब्रेक ना लगा रे। हम जरा ब्रेक ना लगा। भाई चंदन भाई, अरे मनाली कसं वाटतंय? मनाली कसं वाटतंय? अरे एक नंबर वाटते बाबा. बंड्या कसं वाटतंय येण्याच्या वाटीपासून? आबा आपल्या टीवर त्याच्या मधल्या पहिला लकवा मारला होता, घाबरला होता तू. अन्ना कैसा लगा 120? 120 ड्रायव्हर भी देखो, देख वाले कैसा ड्रायव्हर. मित्रांनो आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता आहे कांदे आणि पोहे. कांदे पोहे. पोहे बनवणारा आमच्या या संस्थेकडनं हे गरीबांना आमच्याकडे नाश्ता आहे. स्विगीची बॅग संपले. स्विगीची बॅग दाखव. स्विगीच्या बॅग मध्ये बॉटल कसली होती? ऑर्डर दिली आम्ही कुठेही पोहोचू शकतो. पाण्याची तुला तुला काय वाटलं काय बोलता घेऊन बंड्या लवडा खाना आता. थकलाय गाडी चालव. 120 चा ड्रायव्हर आहे. अन्नाची गाडी पाठवतो. अरे अण्णा काय झाला? माँ मुझे काला क्यों बनाया? गोरा बनाती तो तुम मैला हो जाता बे. चटणी बनते काय? रात्री हा अरे खावा. हा सर्व आपल्याच आहेत. मनालीने आणला असेल. कसे झालेत पोहे? कसे झालेत? हे पोहे कसे झाले मनाली? असे झालेत पोहे. गजब बेइज्जती है. घेतलं असे झालेत पोहे. तिथे घेतलं. अरे आहे पोहे भरपूर आहे. डबल घ्या. ए अरसान फरसाण पाहिजे. हे कसे झाले पोहे? अरसानला फरसान पाहिजे. हे क्या जी अरसान क्या जी? हे कैसा है पोहा? कैसा है? मस्त. हाँ अच्छा नहीं, इसको भेज. हे परत घेतोय. हा एवढा गरीब आहे. एवढा गरीब आहे दुसऱ्या जणांना लावा बघा. डबल बारी मारतोय. डबल बारी काय करणार लोकांचं. तरी आम्ही हाफ चड्डीवर आलाय पोहे खायला. तरी आम्ही स्वखुशीने अजून देतो 2-3. केम असणार काय? तुझी कुठल्या वाढलाय माणसं? केम आला. आला गेम मला. चालू नाही. चलो चलो. मित्रांनो आता आम्ही निघालोय नाश्ता करून. आता इकडून 45 किलोमीटर आहे आणि अजून 1 तास जायला आम्हाला ते पोचायला. वॉटरफॉल ते फायनली आम्ही पोचलोय कालमांडवी वॉटरफॉलला. आम्ही आता उतरतोय कालमांडवी वॉटरफॉल. नेक्स्ट गिरना जाओ तो उतरते. हाय गाइस, नेक्स्ट गिर गया तो काम हो जाएगा मोबाइल का भी और नेक्स्ट का भी. ऐसे भी तेरे घर वालों को कुछ फर्क नहीं पड़ने वाला. तू गया तो भी मी इसको काफी पहले से ही बोल के रखी है. तू मरेगा तो तू गया. आई लड़ाई नंतर एवढं चढावं लागलं. मैं तो नहीं चढ़ रहा. मी चालय तेवढं वरती चढावं लागणार. हे ज्यांना इकडे आंघोळ करायची तर करा पाणी घेऊन.
अशा पण माझ्याकडे 2 बॉटल आहेत त्या टाकतो अंगावरती झालं बोललो तो. हा झाला आता. अरे मी हात मारू जा. ए चल सीधा चल शॉर्टकट नहीं, शॉर्ट में कट हो जाएगा. हाँ हाँ अरे मैं अरे मेरे पैंट तो नीचे आ गया. हेलमेट क्या हेलमेट पैंट ऊपर कर लो. आराम से चल रहे. आओ रे मस्ती नहीं करना. वीडियो को बहुत हाय हाय फ्लिप फ्लॉप पहन के आए भाई बारिश नहीं हो रही है इसके लिए. ये मासन चूते तो अभी हम अरे वरती एवढं भेटत करून चढायचंय. माफी इधर कसं वाटतंय? गाठ फाटते पैंट खालते नको. ब्लॉग में गाली गाइस. आम्ही आता पोहोचलोय मतलब खड्डा बहुत आ रहा है बीच बीच में और डर भी बहुत लग रहा है ताकि फिसल गए तो काम 25 होएगा. अच्छा वो बारिश नहीं है. हाँ और लिक्स को बिल्कुल भी डर नहीं लग रहा हे है. सावली पकडून क्या थांबा रे क्या है पता भी नहीं. अरे हेलमेट गेले. जातो रुको. अरे हेलमेट गेले तो. अरे बैग हेलमेट डाल दिया. जल्दी जा अरे माझी बॅग पकडून येतोय घसरत जा जल्दी हेलमेट लेके आ. ऊपर फिसल रही है वही तो. निकाल चप्पल. गेला हेल्मेट. मनाली म्हणाली कुठं म्हणून त्याची गटली गेली. मग त्याला पाठवली. मग त्यांनीच पाडला अरे जाणारा नीट तोच आहे. आपला म्हणलं कोण. अगो काका बघा काका कुठे काका तर फुल वाटताच आहे प्रॉपर. ओजी मॅन वर्सेस वाईल्ड आहे 80 फीट. भाई आता काय वाटत नाही बुटके. वरती येताना गाण वाटणार आहे. फायनली पोचलोय. हो व्ह्यू खूप गरमी आहे. नशीब पाऊस नाही नाहीतर पाय सरकत आले असतो. 15 फीट आहे. 15 फीटवर खुश आहे. चल चिकन घेऊन जात आहेत पब्लिक. बंड्या फुल सेफ्टी आहे. हेल्मेट बिल्मेट घालून. बंड्या बोललो फुल सेफ्टी आहे. अरे बंड्या हेल्मेट घालून आहे. आता इथून खाली जायचं आम्हाला. हे बघा इथून उतरायला शिड्या पण आहेत कारण का हाईट. और ये अभिषेक युट्यूब मधला छापतो. चॅनल मॉनिटाईज होतो त्याचा. ऍड करतो. काढून जा व्हिडिओ. हे अभि सगळं घेतलं का रे. हाय अभी हम हो गए नंगा. अभी निक्स की बारी है. सब चेंज कर रहे. लंबी ना आ रही इसको. आम्ही आता चेंज केलंय. लो गाइस पोचलोय. दमलेत. हालत फुल खराब आहे. परत जायची टेन्शन आताच आहे. हो बेंच जायचं कसं. पाण्याच्या तिकडे आहे. फट नाही रे. हो बंड्या बॉडी दाखवतोय. त्या बॉडी दाखवतोय. बाईट दाखव बाईट दाखव. आम्ही आता पोचलोय पाण्याच्या कडेलाच आहे. थोड्या वेळ पाण्यात जाणार आहे.
चला गाईस, आता आमचा निघायचा वेळ झालाय, तर आम्ही इकडे ब्लॉग एंड करतोय. फुल एन्जॉय केलंय. मजा आली की नाही? मजा आली, खूप खूप मजा आली. 80 फीटला सर्वांनी या. 80 फीटला मजा आली की खूप खूप पाणी लागलं पण अंगाला भरपूर. लाईफ जॅकेट घालून मारता मारता वाचलोय बाय. लाईफ जॅकेट. बाय गाईज, बाय बाय. हॅलो फ्रेंड्स, आम्ही निघालो आता घरी. केला आम्ही टाकीन ना ह्याच्यानंतर. आता आम्ही वरती आलोय. आम्ही निघालो घरी. वरती आलोय बाईक पार्किंगच्या इथे. आता उदास झाली, फुल उदास झाली. आता हा युनिकॉर्नवाला जिथे थांबेल तिथे थांबवायचंय. बाय बाय. त्याच्या ह्याचा पाठलाग करा. चलो बाय गाईज.